नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय शिळ्या चपातीपासून कुरकुरीत अशी एक रेसिपी, आणि ती म्हणजे चपातीचे मसाला कुरकुरे. घरी जेवणामध्ये बनवलेल्या चपात्या जर शिल्लक राहिल्या तर त्याचे काय करायचे प्रश्न पडतो, कारण शिळ्या चपात्या खायला कोणालाच आवडत नाही. पण त्याच चपात्यांचे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कुरकुरे बनवले तर ते इतके कुरकुरीत, चटपटीत आणि टेस्टी लागतात की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे कुरकुरे आवडतात. आणि आपण पॅकेटमधले विकतचे कुरकुरे खाताना जसे एका पाठोपाठ एक खात जातो आणि पॅकेट कधी संपले कळतच नाही, अगदी तसेच या चपातीचे कुरकुरेही प्लेटमधून कधी संपले कळतच नाही. आणि या रेसिपीमुळे शिळ्या चपात्या उरल्या तर काय करायचे याचे टेन्शनही राहत नाही, आणि त्या वाया न जाता खूप छान चटपटीत अशी रेसिपीही बनते. चला तर मग लगेचच या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या म्हणजेच शिळ्या 3 चपात्या घेतलेल्या आहेत. या चपात्या आपल्याला सुरीने किंवा अशा प्रकारे कात्रीने लांबट आकारात कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व चपात्या कट करून घेतलेल्या आहेत. आता एका कढईत तेल तापत ठेवून तेल तापल्यानंतर त्यामध्ये चपातीचे हे तुकडे मध्यम गॅसवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व तुकडे तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर खूप छान कुरकुरीत असे हे तुकडे तयार झालेले आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे आहे असे नुसते तळलेले सुद्धा खूप छान लागतात, पण यांना आपण आणखी थोडे चटपटीत आणि मसालेदार बनवूया. त्यासाठी यावर थोडा चाट मसाला पसरवून घ्यायचा आहे. साधारणपणे 1 चमचाभर चाट मसाला मी यावर पसरवून घेतलेला आहे. हाताने व्यवस्थित पसरता येतो, त्यामुळे मी इथे चमच्याऐवजी हातानेच घालत आहे. त्याच पद्धतीने आता यावर काश्मीरी किंवा बॅडगी मिरची पूड पसरवून घ्यायची आहे. ही मिरची पूड जास्त तिखट नसते, पण रंग खूप सुंदर असतो, त्यामुळे मी इथे ही वापरलेली आहे. इथे मीठ घालायची आवश्यकता नाही, कारण चपातीमध्ये मीठ असते, त्याचबरोबर चाट मसाल्यातही मीठ असते. चाट मसाल्यामुळे याला खूप छान चव येते. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कुरकुरे बनवून तुम्ही हे हवाबंद डब्यात भरून ठेवून हव्या त्यावेळी खाऊ शकता, किंवा तुम्ही हे टिफिनमधून नेऊ शकता किंवा प्रवासातही हे नेऊ शकता. हे बिलकुल खराब होत नाहीत. तसेच हे मऊ न पडता आहे असेच अगदी कुरकुरीत राहतात. आता हे तयार चटपटीत मसालेदार कुरकुरे तुम्ही आहे असेही खाऊ शकता, पण याला आपण आणखी टेस्टी बनवूया. आणि त्यासाठी अगदी खायच्या वेळेस यावर अगदी बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि मिक्स करून लगेचच सर्व करायचे आहे, कारण कांदा आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे लगेचच खाल्ले नाही तर याचा कुरकुरीतपणा थोडासा कमी होऊ शकतो. त्यामुळे कांदा कोथिंबीर घालून जास्त वेळ तसेच न ठेवता लगेचच याचा आस्वाद घ्यायचा आहे. कांदा आणि कोथिंबीरीमुळे हे आणखी जास्त टेस्टी बनतात. आता हे कुरकुरे तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा चहाबरोबर स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता. तसेच तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अगदी खायच्या वेळेस यावर बारीक चिरलेला टोमॅटो तसेच शेवही घालू शकता. खूपच चटपटीत आणि टेस्टी लागतात हे चपातीचे कुरकुरे. तर इथून पुढे घरी शिळ्या चपात्या जर उरल्या तर त्याचे काय करायचे याचे टेन्शन न घेता माझ्या या पद्धतीने हे चपातीचे कुरकुरे तुम्ही नक्की बनवून टेस्ट करा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.